स्त्री सखी मंडळ आणि नारी समता मंच, मला असं वाटतं की ह्या एकापुढच्या एक पायऱ्या होत्या. काय फरक होता दोघांमुळे आणि कशा प्रकारे त्या विकसित झाल्या? एक तर सांगायला पाहिजे की नारी समता मंच ही अधिक कृतीकडे जाणारी गोष्ट होती. सखी मंडळामध्ये स्त्रियांना बोलकं करणं, तिथले एक दोन प्रसंग मला सांगावेच वाटतात. एक तर आम्ही असा प्रश्न विचारला होता एका महत्वाच्या टप्प्यावर की सेक्स एज्युकेशनचा एक सेशन आपण घ्यायचं ठरवलं. तेव्हा माझ्या मैत्रिणी म्हणल्या, विद्यार्थी तुमच्या डोक्यातनं काही ना काहीच येत असतं. आता या वयात आमचा 50+ ग्रुप होता, आता तुम्ही काय सेक्स विषयी आम्हाला सांगणार? तर मी म्हटलं की ठीक आहे, आपण हे करूया, पुढच्या वेळेला आपण नाही घेणार तुम्हाला नाही आवडलं तर. आणि अनंत साठे आणि शांताबाई साठे यांच्या मदतीने ते सेशन घेतलं आणि ते झाल्यानंतरची प्रतिक्रिया काय होती, विद्यार्थी सुरुवातीचं म्हणणं विसरून जा, हे आत्ता घेतलं, खरं म्हणजे 20 वर्षापूर्वी घेतलं असतं तर फार बरं झालं असतं. मंचामध्ये प्रत्यक्ष स्वतःच्या अडचणीविषयी बोलायला येणं हा महत्वाचा फरक होता. मंचामध्ये तुम्ही केसेस घ्यायला सुरुवात? मंचामध्ये आम्ही आज मग कायदेशीर फॉलोअप वगैरे, हे जे दोन शैला लाटकर आणि मंजुषी सारडाचे जे मृत्यू झाले त्याच्यानंतर आमच्या ही गोष्ट लक्षात आली की बायांना बोलायला जागा नाही म्हणून हे घडलं. विद्यार्थी मंजुषी सारडा जे प्रकरण आहे ते महाराष्ट्रात गाजलेलं प्रकरण होतं, पण आत्ताच्या पिढीला त्याविषयी काही माहिती नाहीये. काय होतं हे प्रकरण? मंजुषी सारडा आणि शरद सारडा नावाचं जोडपं, शरद सारडा हे केमिकल इंजिनियर होते आणि या लग्नानंतर काही दिवसातच मंजुषी सारडाचा खरं म्हणजे पोटॅशियम सायनाइड देऊन खून केला गेला असं बोलतात. पुढे सुप्रीम कोर्टामध्ये तो सुटलाय, त्यामुळे ती वादातीत केस समजूया. असं सांगितलं जातं की त्याला एका दुसऱ्याच मुलीशी लग्न करायचं होतं, ते करता आलं नाही कारण काहीतरी जातीबाह्यता त्यामध्ये होती आणि त्यामुळे मनाविरुद्ध हे लग्न करायला लागलं. तेव्हा या बायकोचा काटा काढण्यासाठी बहुधा हा मार्ग स्वीकारला गेला. बायकोच्या छळाचं प्रकरण होतं. इव्हन शैला लाटकर मध्ये सुद्धा हुंडाबळी नाहीये, तिथे एक वेगळी अंधश्रद्धा होती. शैला लाटकरच्या सासूबाईनं असं भविष्य सांगितलं होतं की तुम्हाला मुलगा झाला की तुमचा मृत्यू आहे आणि म्हणून आपले मुलगा आणि सून जवळच येणार नाहीत, येऊ शकणार नाहीत, अशा तऱ्हेचा एक बंदोबस्त आणि छळवाद होता. या दोन्ही केसेसच्या आधी आम्ही मंचाचे लोक काय काम करावं म्हणून शोधत आणि चर्चा करत होतो तेव्हा मला तमाम लोक असं सांगायचे, तुमच्या आमच्या घरात नाही हो काही असं होत, ते झोपडपट्टीत किंवा ग्रामीण भागात होतं, तिकडे जाऊन काम करा. या दोन घटना घडल्या, हे प्रदर्शनाचा जो मी उल्लेख केला ते लावलं आणि लोक आम्हाला विचारायला लागले आम्ही तुम्हाला कुठे भेटायला येऊ, म्हणजे जी घराची दारं बंद होती आणि तोंडाला कुलप लागलेली होती त्या सगळ्यांना बोलावंसं वाटायला लागलं. बोलत्या हा केंद्र काढलं, तेव्हा डॉक्टर सत्यरंजन साठे लॉ कॉलेजचे प्रिन्सिपल होते, ते असं म्हणाले की याला मदत केंद्राची गरज आहे आणि माझ्या विद्यार्थ्यांच्या मदतीने आपण ते केंद्र सुरू करू शकतो. तेव्हापासून आजतक आहेत, गेली 25 वर्ष मंचाचं केंद्र चालू आहे. मला सांगा, हे सगळं होत असताना तुमचं घर, तुमचा संसार, कारण ही एक प्रकारे तुम्ही त्या प्रस्थापित संसाराविरुद्ध जाहीरपणे नाही पण व्यक्तिगतरित्या केलेली बंडखोरी होती, तेव्हा तिथे काय घडत होतं? सगळ्या घरात घडू शकतं तेच माझ्या घरात घडलं. मी मगाशी म्हटलं तसं माझ्या नावावर अतिशय उत्तम शिक्षक आणि सज्जन माणूस आहे. आमच्या घरात व्यसनं किंवा व्हायलन्स असा अजिबात नव्हता, पण जो सायकोलॉजिकल व्हायलन्स आपण म्हणतो त्याच्यामध्ये व्हायलन्स करतोय असं त्या माणसाला वाटत नाही, पण बाईच्या विचारांची घुसमट व्हायला लागली की तिला तो व्हायलन्सच वाटतो. तशी मी खूप बदलत गेले आणि मला हेही आज प्रामाणिकपणे कबूल करायला आवडेल की सुरुवातीला आपल्याच विचाराची असलेली आपली बायको इतकी झपाझपा बदलत गेली आणि आपल्याला तसं बदलावंसं वाटत नाही, हाच खरं म्हणजे आमच्यामधल्या दुराव्याचा मुख्य भाग होता. आणि मग त्यामुळे जे आपण करतो आहे त्याला घरातून सपोर्ट तर नाहीच आहे आणि उलट आमच्या नात्यामध्ये असंही आहे की ते शिक्षक आणि मी विद्यार्थिनी, त्यामुळे त्यात एक प्रचंड हायरार्की होती. पण एका टप्प्यावर माणूस 8वी 9वीमध्येच प्रेमामध्ये पडला नाही, मी थोडी जवळजवळ त्याच 10वीच्या सुमाराला प्रेमात पडले आणि आमचं लग्न झालं. खूप लहान वयात 18व्या वर्षी लग्न झालं, ज्या वयात कधीही माणसांनी लग्न करू नये असं आता मला वाटतं, कारण तेव्हा आपल्याला आपली ओळखच नसते. तर त्यामुळे या लग्नानंतर जो मधला 20 वर्षाचा काळ गेला त्याच्यात माझ्यात होणारे हळूहळू होणारे बदल हे अपरिहार्य होते. स्त्रीमधलं काम, माझ्या मित्रमंडळात झालेले फरक यामुळे मी बदलले आणि या बदलामुळे जो आमच्यामध्ये एक तणाव सुरू झाला त्याच्यामधून मी करते हे पटलं तर नाहीच पण ते अतिशय चुकीचं आहे असं सतत मला ऐकवलं जायला लागलं. आणि खरं सांगायचं तर जवळजवळ 12-13 वर्षाचा काळ याच्यामध्ये गेला ज्याच्यामध्ये मी घरातही बरेच प्रयोग करून पाहिले आणि कशानेच काही साधत नाही म्हटल्यानंतर एक असा मुद्दा आला की ज्यावेळेला मी स्वतःला एक अतिशय अवघड प्रश्न विचारला. तुला माहिती आहे की आम्ही चळवळीतल्या माणसांना सगळे लोक घरफोड्या करणाऱ्या बाया असं त्या काळात म्हणायला लागलेले होते, त्यातलीच मी एक होते. अशा वेळेला आपलं घर आपण सोडून जाणं याचं काय? मी माध्यमात असल्यामुळे माझं नाव चळवळीशी मी केलेल्या कामापेक्षा अधिक जोडलं गेलं होतं.
या बाईनीच घर सोडलं आणि लोकांची घरं फोडते ही बदनामी चळवळीची होऊ नये अशी एक भीती मनामध्ये होती. पण मी मला असा प्रश्न विचारला की खरोखरीच मी चळवळीची बदनामी होऊ नये म्हणून हे करतेय सोसणं का माझ्यातच धाडस नाहीये, माझी अजून हिंमत होत नाहीये. आणि मग मला एकदा स्वतःला प्रामाणिक उत्तर द्यावं लागलं की आपण जर मंचामध्ये स्त्रियांना सांगत असू की आपला आत्मसन्मान बळी देऊन आणि अपमान सोसून आपण का राहतो, तर हा प्रश्न मला स्वतःला विचारावा लागला. आणि मग मी असा निर्णय घेतला की माझ्या कौटुंबिक जीवनाचा मी संन्यास घेते. मी संन्यास हा शब्द मुद्दाम वापरते कारण त्याच्यामध्ये पुन्हा मला असं वाटतं की पुरुषांना संन्यास घ्यायची मुभा आहे, बाईला नाही आहे. पुरुष संन्यास घेऊन हिमालयात जातात, जात होते, आता जातात की नाही मला माहीत नाही. मला वाटलं मला हिमालयात वगैरे काही जायचं नाही, मला खूप काम करायचं. तेव्हा मी 50 होते. मला सांगा, तुम्हाला 3 मुलं होती, ती काय म्हणाली, म्हणजे त्यांची प्रतिक्रिया काय होती? मुलीची प्रतिक्रिया फार माझ्या बाजूनी होती आणि मुलांची फारशी प्रतिक्रियाच नव्हती, आणि नव्हती म्हणजे ती निगेटिव्हच होती. माझ्या मुलीला असं वाटलं, आई तुला असं वाटत असेल तर तू जरूर बाहेर पड. ती आज विचाराची आहे, पुढे ती आणिकच माझ्याही 10 पुढे गेलेली आहे, पण तीही त्यावेळेला लहान होती वयाने, आणि तरीसुद्धा तिला असं वाटलं. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळेला मी बाहेर पडले तेव्हा मला माझी शांतता आणि स्वातंत्र्य हे प्रिय असल्यामुळे मी अक्षरशः एका खोलीत राहायला गेले. पण मला सांगा, समाज म्हणून काही त्रास नाही झाला? खूप त्रास झाला. बदनामी करण्याचा प्रयत्न खूप खूप झाला त्याच्यामध्ये. आपले अनिल थत्ते वगैरे पण होतेच बदनामी करणाऱ्यामध्ये, म्हणजे ज्या बाई कोपऱ्या कोपऱ्यावर स्त्रीमुक्तीच्या गोष्टी बोलतात त्याच आपल्या सुनेला छळतात, असं खोटं पण त्यांनी छापलं होतं, ज्याच्यात माझ्या सुनेनेही नकार दिला होता. आणि मी त्याची पर्वा नाही केली. माझ्या आई वडिलांना सुद्धा माझा निर्णय आवडला नव्हता, पण काय म्हणजे आता मला वाटतं की मी ते केला तो निर्णय खूप चांगला घेतला. म्हणजे तेव्हा मला अजिबातच हे मासिक चालेल का, कारण त्याच्या नंतरच मासिक काढलं. आपण मनुष्य प्राणी म्हणून जन्माला येतो पण माणसासारखं जगत नाही, आणि माणसासारखं जगणं म्हणजे एकच की विचारपूर्वक जगणं.